बिंदास या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणातील 400 वर्षांपूर्वीचं घर, जे तुम्ही पाहिलं नसेल। कोकणातील संस्कृती आणि कोकणातील खूप काही पद्धती या घरात दडलेल्या आहेत। तर काय आहे या घराचं रहस्य, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे। तर तुम्हाला जर उत्सुकता असेल तर हे घर कसं आहे तर ते बघण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा। तर चला मग पाहूया कसे आहे हे घर। कोकण म्हटलं की पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर येते ती वृंदावनातील तुळस। पूर्वानुपार जपलेलं हे कोकणातील घर म्हणजे एक अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल। ह्या घराला नाही म्हटलं तरी 350 ते 400 वर्षे झालेली आहेत। 4 पिढ्या म्हणजे जनरेशन या घराने पाहिलेल्या आहेत। या 400 वर्षांच्या काळात घरामध्ये रिनोव्हेशन सारखा प्रकार झाला नाही। चला तर मग पाहूया काय आहे या घरात। तर हा या घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे। याला खुंट असे म्हटले जाते। आपण जसे अडकवण्यासाठी हँगर वापरतो तसेच त्या काळात इथे अशा खुंट्या जागोजागी तुम्हाला पाहता येतील। घरामध्ये प्रत्येक खोलीत तुम्हाला या खुंट्या पाहता येतील। आणि जरा आपण फरार झालेला आहे। पाहूया आतमध्ये काय आहे ते। जरा लाईटच्या कंडिशनमुळे हे दिसत नाहीये। चला तर मग आपण पाहूया, सुरुवात करूया आपण देवखोलीपासून। तर ही या घराची देवखोली आहे। जसे आपल्याकडे देवखोली असं या प्रकारचं जुनं हे देवघर आहे, तुम्ही बघू शकता। इथे खूप छान पद्धतीने याची मांडणी केलेली आहे। इथे जे पूर्वज राहायचे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ते पेंटिंग केलेलं आहे। हे पण खूप जुनं आहे। हे वारली पेंटिंग तुम्हाला माहिती असेल, खूप जुनी शैली आहे आणि आताच्या काळात तिला खूप महत्त्व आहे, तुम्ही बघू शकता। तर आम्ही आता इथे आलेलो आहोत। तर आता जाऊया आपण या खोलीमध्ये, पाहूया काय आहे ते। हे किचन आहे, म्हणजे स्वयंपाकघर। तर तुम्ही बघू शकता हे सगळं जुन्या पद्धतीने ते सजवलेलं आहे। हॉलमध्ये म्हणजे जसं त्या भाषेत वळय असं इथे म्हटलं जातं, त्याला इकडे आमच्या भाषेत वळय असं म्हणतात। तर तुम्ही बघू शकता सर्वांनी एकत्र जमावे, एकत्र गप्पा गोष्टी कराव्या या उद्देशाने ही वळय बांधलेली होती। तसेच प्रत्येक कुटुंब हे एकमेकांना कनेक्टेड राहण्यासाठी ही वळय किंवा याला चौक असेही म्हटले जाते। या चौकातून आपल्याला प्रत्येकाच्या खोलीत जाता येते। तर इथे मला एक जुनी आठवण सापडली आहे। तर आपण जसं कपाट काढतो तसं या प्रकारे या घरात एक खुंटी आहे, जिथे आपण काही इम्पॉर्टंट वस्तू ते ठेवू शकतो। तर आता आपण जाणार आहोत वरती पाहण्यासाठी की वरती काय काय आहे। ह्या लाकडी खांबांचा जिना मजबूत लाकडाने बांधलेला असून त्याच्या काठ्याही अजून तेवढ्याच भक्कम उभारलेल्या आहेत। घरामध्ये काळोख असल्या कारणाने मी तुम्हाला हे घर फ्लॅशने दाखवत आहे। घरामध्ये संपूर्ण घर हे
18 खोल्यांचे आहे. खाली 13 तर वरती 5 खोल्या या घरामध्ये आहेत. घराच्या वरून आजूबाजूचा संपूर्ण परिसर आपल्याला न्याहाळता येतो. घराच्या गॅलरीची ही बाजू फळ्यांनी बांधलेली असून त्यावर शेणाने सारवलेले आहे. च्या माहितीनुसार घराचे छप्पर अजून काही बदललेले नाही. घरासाठी शिसव या लाकडाचा वापर केला गेला होता. एक गोष्ट सांगायची म्हणजे या घराच्या भिंती एवढ्या मजबूत असून त्यामध्ये फणसाच्या फळांचा वापर केला गेला होता. पूर्ण घर दाखवण्यासाठी माझी मदत केली आहे. धनंजयने खूप सारी मदत केली, त्याने मला पूर्ण घर दाखवलं. त्याचे पण खूप खूप आभार. घराची प्रत्येक खोली ही दरवाजाने कनेक्टेड आहे. कौटुंबिक पद्धती टिकून राहावी म्हणून असे केले गेले असावे. अशा या घरांमुळे कौटुंबिक पद्धती टिकून राहील हे आपल्याला दिसून येते. या ठिकाणी खूप वेळा यायचे, पण माझ्या यूट्यूब चॅनलमुळे माझं हे स्वप्न पूर्ण झालं या घराचा व्हिडिओ करण्याचं. हे घर जसं जुनं आहे तसंच या घराची पण एक विहीर आहे, ती पण खूप जुनी आहे. चला तर मग पाहूया ही विहीर. खूप खास विहीर आहे. चला तर आपण पाहूया. खूप जुनी विहीर आहे, तुम्ही पाहू शकता ही विहीर. या विहिरीचं बांधकाम 250 वर्षांपूर्वीचं आहे. आणि या विहिरीला 12ही महिने पाणी असतं. तसं बघायला गेलं तर या विहिरीची खूप खोली नाही आहे, पण ह्या विहिरीचं पाणी कधीच आटत नाही. तुम्ही बघू शकता. आणि पाण्याची चव सुद्धा खूप थंडगार आहे. तुम्ही बघू शकता ही विहीर. आणि या विहिरीमध्ये जरा सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचा किंवा चिऱ्यांचा वगैरे वापर केला नाही आहे. तर तुम्हाला हे कोकणातील घर कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला पण प्रेस करा. तुम्हाला खूप चांगले व्हिडिओ पाहता येतील. तर चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.